ऋषीचा उपास आहे ना, म्हणून नदीत आंघोळ करतात. नदीत आंघोळ करून तिथे पूजा करतात. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर संतोष नावाचं नाव घेते. तीच माझी लवर, तेच माझे लवर. चालली कुठे? आता आम्ही नदीवर चाललो. कशाला? आज ऋषी आहे ना लेडीज लोकांची, तर आज नदीवर जातात आंघोळीला. आता बघूया तिथे कोण कोण आलाय ना. आपली आजी पण आली आहे का बघूया. झाले आंघोळी तुझी? आंघोळी झाली पण ती आजी पण येणार होती ना इकडे? नाही हे तुम्ही नाही करत? चालू मारता ये हाडाबिडा मोडायची माझी मम्मी. जा आंघोळ कर, जरा पाणी वाचून घे, दाखव जरा. युट्यूब वर येशील नाही मग. हे काय करतात ते सांगा जरा. काय सांगा होय नाही. झाले. तुम्ही भिजलेले आहेत ना? तुम्ही भिजलेले आहेत ना? लाईनीत राहायची. मग चल खाली चल. बाय. ए खाली चल. चला मग. हा लाईनी तुम्ही राहा. थांबा. इकडून आराम. आता मी इकडनं जमेल ना तुला? तू पुढे जा. त्यांना लाईनीत उभा कर बाप्या. बाय. तुला लाईनीत उभा कर. कठीण परिस्थिती आहे बाय. खाली बघा इकडे. मी पण जायचं खाली. पाणी घ्या. बसा खाली पाण्यात. तुम्ही जसे आंघोळी करा. अगरबत्ती लावली. अरे घंटा दे, घंटा दे. तुम्ही नाही जात? आम्ही नाही जात. त्यांची ऋषी आहे ना, आज ऋषीचा उपास आहे ना, म्हणून नदीत आंघोळ करतात. नदीत आंघोळ करून तिथे पूजा करतात. हे तुम्ही आंघोळ केली का रे? का आंघोळ केली अशीच? लाईन लावली. लाईन. माझी चप्पल राहिले. कोणी घसरू नका नाही तर रेकॉर्ड व्हायला इकडे.
नाव घेतो घे घे पुन्हा घे वर्षाने घेतो चप्पल कोणते राहिले अरे माझे पुन्हा घे ना मागं बघायला घे चल आता नाव घेतलं की गिफ्ट काय ते सांग मला मग घेते सांग म्हणतो आता वहिनी सांगा सांगतेस काय सांग वैशबाई नाव सांगितलं घेते तुझं नाव ना आम्ही नावानं विसरले आता काय घे शंकराच्या पिंडीवर आणि त्याचं नाव घे सर्वांचा मान घेते राखून शंकराच्या पिंडीवर बेल हाते वाकून शांताराम भट्टांचं नाव घेते सर्वांचा मान राखून झाला नानी तू एकाने घेतलं सर्वांचं झालं आणि ऋषीचा उपास आहे संतोष गेला बँकेत मी राहिले नदी नाही ग येत नाही येत शंकर मम्मी सांगित भाऊ मम्मी सांगे नाव नानी आरामात या इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर संतोष नावाचं नाव घेते तीच माझी लवर तेच माझे लवर बघा कसला घेतला ए आम्ही इकडनं जाऊ ना ना का चालला इकडनं असं इकडनं ना पुलावर ना बी त्या जाऊ लागत असं आतमध्ये त्या पुलावर जाऊ लागत अच्छा दाखवा काय प्रसाद दिला प्रसाद दाखवा प्रसाद आंब्याचं साठ आहे केळ आहे आणि पेढा अच्छा घे तुला पुन्हा आरामात आहे मम्मीकडे सरायला होतं हे सर्व सरतं मला वाटलं तुम्ही निघालात की काय खाली हे तू आली बोलू नका छान डेकोरेट केलं ना याने. आज भजन आहे का तू पण ये आता तुम्ही असे घर घर का फिरताय माझ्या मिस्टरांच्या काकाचं घर आहे असे गणपती बघतात का सर्व गावातले माणसं एक गावातले दुसऱ्याचे बघायलाच लागतात आता कुठे आता इथे आलेली म्हणून आपल्या त्यांच्याकडे गेलेली आता कुठे चाललो आता आजीकडे हम्म. चला चला तुम्ही आता चला ठीक आहे छत्री हा चालेल आज पूजा करायला गेली ना आज आपण इथून आलो नाही तर इथून येतो तो कोंबडा बघ कोंबडा बघ आणि हे बघा सरसरतं बाबा हा डेंजर एरिया ही परत तसंच झालंय है ना हा इकडून नाही वरतून ये एकदम हलका पाय टाकायला हलका पाय टाकायला लागतो एकदम हलका पाय ना सरळ पाय टाकायचा असं लांब पाय टाकलंस ना हां तो असं घसरणार बघ असा लांब पाय टाकला ना असा घसरणार तू आरामात आहे बाबा आणि असं सरळ टाकायचं असं हळू पाण्याचा खळखळा त्याचा आवाज येईल चला ह्याच्यात मच्छी आहे काय माहिती नाही नाही मच्छी आहे ना आरामात चला बाबा तू खालूनच ये तू पण ये हे रस्ते किती छान वाटतात ना गावातले प्रॉपर एकदम थंड एकदम थंड झाडा झुडपात आलेलं बघ थंड वातावरण झाडं पण बघ एकदम सावली असल्यावर किती छान वाटतं हा रस्ता तर बघ किती मस्त वाटतो छान एकदम कोंबडे म्युझिक देतात कुठे गेली कोंबड्यांचा आवाज पण मोठी या चला कोंबडा ऊन घेत आहे कोंबडी ऊन घेत आहे इकडनं कुठं नाही कुठून तिकडे ये जा दरवाजा बघा तिकडे जा. मी बाय वारं ठेवलेलं नाही ये नाही या ये बाबा पप्या अजून करायचं आहे.
बरी आहेस ना? होय खोबरा. खोबरं किसतायत. इकडे झाला हा झालं. पाणी दिसलं. चालतं. खोबरा किसून घेऊ देत. या बसा. बसूया. पप्या ये. पप्या बोला. हे असं चाललंय बाबा सगळं. आले आता आजी कुठे काय करते बघ? आजी पडलास आता. पडला असते बघ फायफा. ते पाईप आहे ना ते काय करत होतात? ते केलीचा बघी होता केल. बस बाबा केल तोडली ती. हे टोपात काय शिजतंय? तो भाजी सांगा आणि तो भात. ही भाजी तो भात एवढा बघी दाखवत आहे. ऋषीचा तो काय त्या टोपामध्ये आणि हिचे भाजी घातली आहे. दाखव वैदी उघडून. दाखव ये तू बरी. उघडा उघडा. तू उघड. ही भाजी पायाखाली ठेलो घे. एवढं. ही ऋषीची भाजी मिक्स. हा मग ह्याच्यात तर तेल नसतं, कांदा तेल नसतं. वगैरे काहीच नाही. कांदा तेल तेल कांदा लसूण नाही. लसूण वगैरे बाकी काहीच नाही. हे नुसती खोबरं मिरची आणि मीठ ऋषीचं. म्हणजे पूर्वी कसे ऋषीमुनी कसे बाहेर खायचे. हा, तसं. हा, तेल थोडी होतं बाहेर. हा. नाही नाही. हे पण जेवण टेस्टी होतं एकदम भाजी वगैरे. आणि हा भात आपण दाखव उघडं. एवढा भात. थांबा दाखवते थांबा. माणसावर चांगला हात आहे. 3 किलोचा आहे. आणू माणसावर हा बघ. झाला. मगऱ्यात काढ. हा बघ भात. छान. 3 किलोचा आहे तो बरोबर. काजी आंघोळ करणार आहे? होय अजून करायचे बाबा. करायचे? अजून जरा पाना. आजी येते नदीवरती हा. येते ना. आंघोळ करायला. हा आम्ही आजीला त्या करायची. बायकांचं घेऊन आलो तेव्हा झाली होती त्यांची आंघोळी. हा. पण आम्हाला हे आता ही केल्यावर झाली आम्ही- आहे रेडी भाजी. हा, घेतला त्यांचा आम्ही शूट. होय ना. हो. जरा भात थोडा राहू दे ना. 2 राहू दे, राहू दे जरा. मिनिटं राहू दे. आजी कुठे चालली? आजी ते हे ते आणायला केळीची पानं आणायला. कुठे आहे? आई हा बघ दिबा. दिबा तो भोपळा भोंगल्याकडनं पाठवल्याने तो काय बघ तरी. काय ना. हो, दाखवा आई, केवढा दाखव मोठा. ना दुधी भोपळा. हे बघ. दुधी जून भोपळा आहे वाटतं तो. वहिनी जून घे. आहे. जून आहे. केवढा विकास झालाय बघ. एवढा मोठा आहे बघ तू. हा, दुधी तो भोपळा विकायला तुला? झालेला. दुधी भोपळा. दोन गेले की आजीची हाईट एवढी होती. हा एवढे. ते काय करता आजी? आधी आता भांडी देवाची सगळी जमवली होती ना. काय काय हे सगळं झाला कोळपावत पाणी झाला सकाळी. हे सगळं तांदूळ मिक्स करून भोपळे फोडले. पोळी रुमाली मी ती भाजी तयार केलं. आणि आता बिबा आली आणि चुली ठेवलं. बवी लाकडं इकडं जमवल्या. ही चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु डाव्या डोळ्यावर बट ढळली. आजी चाललात कुठे पण? आता पानं आणायची. कसली पानं? केलीची? चालू आमच्या काय ना खातली. हे बघ ही शाखा आहे. काय बोलता? ही गणपती इथे ठेवून ते विसर्जन करतात. इथे काय? हा इथे गण- गणपती. आता कपडे इकडे इथे धुतात पण हे खराब झालाय. आता आपल्याला ऋषीची आंघोळ कुठे करायची? बघूया इथे नाही वरती काढायची. वरती? हा आम्ही वरती काढतो. आपण पानं आणणं कुठून आणणार आहे? ते तिकडनं थांबा आले जरा. काय करताय? हात धुताय? जरासे हात चूल होत. चूल भरताय? पाणी मागच्या आता आंघोळीचं ताण झालंय ना. हम्म. पण ही रेती भरणार नाही माझ्या पायात. हा जास्त खाली नका जाऊ, ते पाणी आहे नाही बघा. ही रेती आहे ना ही नकाच भरता. थांबा पाणी जास्त आहे ना. हम्म. ये पाणी एवढं खोल नाही आहे ना? ना काय करीन खोल नाही आहे पण हे आहे ना. वाहता पाणी आहे ना? हाता पावसाच्या पाण्यात हे आहे सरकारले उन्हाळ्यात ना. इकडे गणपती असतात लाईनी. इथे ना हो सर्वांच्या गावातले? म्हणजे पहिले तिकडे असायचे वर. वर. हे सबकाशी. आता आपण पानं घेऊन काय काय करणार आहे? पाना घ्यायची आणि घरी यायच्या. मग ही बाकीची मग निवेद काढते. हे असं चिखल बघा केवढ्या पुढे. पावसाने गाड्या जातात ना. हम्म.
भावला ये तू कसं येशील चल जाऊया असं जाऊया. चौकशी काय दिवस झाडं मस्त ना इकडे. इकडनं कांद्या गाडी आहे ना गाडी. देव हम्म. लावीस ना तू वडाशी काय बोलताय. गाडी आपली हम्म. मागे हा झाड बघा केवढा मोठा आहे ना. तो वडाचा आहे है ना एवढा मोठा. वर पण आला बघ पण नाही पाण्यात आवाज छान येतो ना तिकडनं. हो आवाज येतात. हम्म. पहिले आम्ही इथून उतरायची खाली आंबोली हम्म. आणि इथे देव करायचे ऋषीचे इथे करायचे का. 15-20 हा ते भगरत आहे ना त्याची आई ते झाडं बघा केवढे मोठे मोठे आहेत तिकडे. वारली ती हा है ना? आणि ते आम्ही आंघोळ करायची इथे बायका सगळे बसून रस्ता बघा कसा आहे इकडे. आणि इथे कपडे करायचे मग देव आणायचे पूजा करायची. हम्म. ती बाई गेल्यापासून तर आता कोण कोण वायली करतात. तुम्हाला दम नाही लागला ना आता नाही चालतं ना. इकडे पाण्याचा आवाज छान येतो वरती तिकडे. आता आपल्याला अजून कुठे जायचंय पानाने जवळ आहे का? तिकडे ना. होय. ह्या सगळ्या देवासनी आमराचा डबा देऊन गेला. हा किती मस्त रस्ता वाटतं. हो चांगलं वाटलं. सिनरी मस्त वाटते ना. हो हो ही नदी भरते आता. हा मग ह्याच्यानं पाणी गेला मोठ्या पावसात. किती 7 वर्षांनी हलवतो 7 तर- वर्षांनी. झाडं बघा केवढी मोठी माड आहेत ते झाडं. माड आहेत ते मोठे. होय, आता चालीस खाली ना. होय, हे घेता ये तू पण. बसवून ये. मी फोन लावला होता तू नदीत येणारच का इडो सोडू पण आता मला उशीर झाला ना. अगो आत्ताच घर छान आहे त्यांचं. काय माहिती आहे ही माझी आते माझं लग्न हे बघ या आत्यांनी माझं चुलतान केलं. 2 नाती आमची. हम्म. आजी वडिलांची बहीण परत माझी सख्खी आते ही माझी भाऊज आहे. तो माझा तिथे भाव आहे आणि ते आता ते नारळ भाजी. माया ये भारी जरा देवाची ते हे घेता ये देवाचा. काय म्हणते कोण आहे सोनम सोनम आलं. सोनम ये जे फोटो काढताय देवाजवळ मी गाऊन ये आता असून द्या आता हे ये. पानं दिलीत ना यांनी. हा बोल होईल ये तू पण ये ये बाबू 2 ते 3 बसून. होय काय काय दिती बास होता ना. पान सुरी आजीची सुरी हा हा तिकडे नाही आणि काय देवाशी म्हणताय राहा. पाना हा. नको आणि हा तू पण जा तू पण ये माझ्या मी जोडी पण आहे. आला फोटो आला. आलो हा मग अगं ये तू ये ये काकी ये ये तुम्ही जावा यावर स्वामी समर्थ आहे आतमध्ये हम्म. असं ये आला. हे बघ समोर ये दर बा दालला बा ये. चला ये चला आम्ही येऊ. हा ये माझी आंघोळ हो करायची काय कधी करणं माझे मी आता एकटा बरं येते. पानं घ्या पाना बास ना कट झाली तुकडे तुकडेच करणार ना होय सुरी पाडायची आहे ती सुरी. सुरी पडेल सुरी ह्याच्यात ठेवा ना. पिशवीत टाक सुरी सोनू काय आणू म्हणजे काय हवा आहे दुसरं काय आणखी बाबू काय आहे? बाबू आता येऊ काय हा हा येतो हा बा तुका हाक मारी होते नाही काय उभं राहा बघ सुभाष चौक पोरगो सुभाषजी आत्ताच आलीत बाईकांना तर म्हटलं पानाक जाते तू आलो मग सांगते येत सुभाष चल ये हा चल येतो हा बाबू
जरा उभं अशी 2 आणली असती पण नकोच काय पाहिजे बाय झाली तेवढी मग बघू. किती हवा छान आहे ना इकडे आता इथे. हा होय ते मी बांधलेली नाही मी. हात लाव. चावणार नाही ना. अच्छा हा किती वर्षाचा आहे. 2-3 वर्ष देवा काय खातो हा. आपलंच त्याला काय नाही. घरचंच खातो. छान आहे गाडीचा मग. वगैरे. काय नाव आहे याचं. काय नाही नाव बी काय नाही, बच्चा म्हणतात. अच्छा दे. माझी छत्री विसरलात. नाही रे आठवण राहत नाही. घेऊ मी काय छत्री. नको राहू द्या. म्हटलं का कॅमेरा ह्या आहे ना म्हणून आणते. पाऊस म्हटलं हा पावसात भिजतो ना. आईची किचडी होती बरेच वर्षांचं बनले नाही. जाताना जाऊया त्यांच्याकडून आहे ना. हा जाताना जायचं त्यांचं वरती घर त्या दोन? गाडीवर बसलेलं आहे ना. 2 रस्ते गेले. हा हेच पाठी खाली गेला पाठी गेला. त्यांच्या इकडे वाडीत घर होता. एक वर आहे पण रामराला जत्रा तिकडे म्हणजे खाली येत होता. आता हरिबिरीचा हरिभाव आहे तो. आवाज दिसतो का. हो पाण्यात धाव खोली होती का. तुमची अशी रोज वॉकिंग होते हा मग है ना. रोज चालणं असं होतं ना. हा, कधी हातच लांब जायच नाही ना ते. आता हे कोरोना झाल्यापासून नाही ना ते. नाही ना. नाहीतर येते अशी इकडे जवळ डेव्हलपमेंट दर सोमवारी. तुम्ही नाश्ता काय केलात. आज काय नाही उपास नाही. उपवास ना. आता लय वर्ष झाली. ऋषी धरून ते आमच्या घरवाले होते. हे लय लहानपणी ऋषी धरली. म्हणजे एवढी कोणतं लग्न पण होत नाही. काटेवाडीत होतं. तर इथे आजी आणि आम्ही परत आलोय नदीवरती. काय करतात आजी आता. पाण्यात धुत आहे. हा पाना धुवायला. पाना धुवायला. एक पूजा झाली पण. हा एक पूजा झाली ऋषींची. आणि हे गणपती सर्व विसर्जन होताना इथे होतात. अनंत चतुर्थीचे आणि 7 दिवस 5 दिवसाची. हां आता पाना धुवायची. आरामात पण खाली. आरामात धुते काय घाबरून. तू तिथेच रे. मी इकडे थांबतो. ते काय हे रेती आली आहे ना. हे नाकात भरली ना तर खराब होते नाका बाबा. येऊ नको जेवण नको नको ना. चरायला होतंय ना. सरच होता लांब राहा बाबा. ते झाली ना. पाय पण धुतले. काय पण धुतले मग. दोन्ही कप झाले. होय बा. शिव हे बघ वाटेत दगड उचलतात बघ. ह्याच्यात किती बायका येतात तिकडे. भांडी घासाय कपडे धुवाय. हे देवाचे विसर्जन करताना हे सगळं गणपती लाईनीत बसतं तिकडे. गणपतीसाठी केलेलं आहे. पूजेला असं ठेवतात ना सर्व. छान वाटतं इकडे. ये तू काय खाल्लं होतं. मी खाल्ली चपाती भाजी. कांदे थोडे खाल्ला ना. होय थोडे खायचे ना. चांगलं वाटतं गावी असं चालायला. हो तर रानामधून है ना. झाडं मध्ये
ती आता आपल्याकडे बसली आहे ना, एकदा हे सगळा कंपाऊंड हो काय आता भाजीवरती जेवण करायचं. हे प्रतीकचा पाना नेली की आपला काजी ह्याला काय बंद हे नाही केलं, बंद नाही केलं. नाही ते वीर त्याची मतदान वगैरे हे निवडून देतात ना, ते घोसाळ्यांनी पाडलेले होते. ते आता काय जाली बिली घातला नाही. ते पाणी असं काय कशात लागला तर घेतात, पिऊच नाही. तुम्ही असे दिवसभरात किती राऊंड मारता? मी कधी तरी अशी नेहमी नाही आता येत, बबी जाते ना. कधी काय आणायचं असला दूध काय दुकानात, कधी काय कोणच्याकडे जायचं तरी अशी काय कधीही घरात नाही जायला अशी येते तेव्हा. पण हल्ली नाही जायचं, आधी सगळं बंद नाही ना. बॉबी कधी तरी जाते. हे छान वाटतंय पण असं. तिकडचं बाल कुठे गेला? मस्त आहे ना तो छोटा मुलगा. घरात असा बोलवा त्याला. ए कुठे आहे बाबू बारका? आई हा ती हाक देत आहे रे, आण उभा कर. आई कुठे आली? त्याला उभा कर रे पुढे. बाई उभा कर. इकडे बरोबर दिसते ती. हे घे पेढा दे. घे घे घे. आई कुठे गेली? अरे कामात गेली. टाटा बाय. छान दिसते. बाय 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 टाटा. केस पण चांगली केली तिला, बॉबकट. टाटा. बंधूकडे नाही पण नाही. आता हे चुना टाका, हे टाकल्यावर जरा हे झाला ना. बोरिक पावडर टाकली ना, हा त्यामुळे जरा ठीक आहे ना. तर बुलबुलीत. पहिलीच टाकू कमी होती बाबा. हो हे बघ सबन दुखून आला. काय करणार. छोटा गेट. काय करता? भाकरीची गडबड. वर वर म्याव म्याव. म्याव म्याव. बांधणार बघ लगेच. हा. भाकरी. हा भाकरी आता आम्ही भाकरी. दोघी बसतोय. बनवा बनवा. आली बघा आजी, पाना घेऊन धुवून नदीवरून नदीत पण गेली आतमध्ये. किती जणांना आहे बघ रुचीचं काम. शुभांगीची भाकरी भाकतात आहे. हा. चुलीवरची भाकरी. चुलीवरची भाकरी. भाकरी या सर्वांनी खायला. हा सर्वांनी खायला या.